ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM स्टार मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा। बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील। नमस्कार, SM स्टार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। मी स्नेहल। चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी। कवटेमंकाळ तालुक्यातील कुचिशेरी मळ्यातील माधवी धनाजी जाधव गळफास घेऊन आत्महत्या प्रकरणी माधवीच्या आईने धक्कादायक खुलासा केला आहे। माधवीचा पती धनाजी मारुती जाधव याचे शेजारच्या मुलीशी प्रेमसंबंध होते। आपल्या पतीचे दुसऱ्या मुलीशी अनैतिक संबंध असल्याचे धनाजीच्या मोबाईलमधील मेसेजवरून समजले असता हा प्रकार आईस सांगितल्याने असे बोलल्याने पती धनाजीने फास लावून जीवे मरण्याची धमकी दिली होती। त्यामुळे माधवीला सासू आणि पती धनाजी सतत त्रास देत होता। सांगली पोलीस मुख्यालय महिला कक्षातही माधवीची आई वैशाली हिने जावई धनाजी जाधव यांचे विरुद्ध तक्रार केली होती। तिथेही महिला कक्ष अधिकारी पाटील मॅडमनी उभयतांना समजोता करून तडजोडीने सासरी कुची येथे पाठवले होते। तरीही मागील घटनांची पुन्हा पुनरावृत्ती होत असल्याने माधवीने आपल्या आईस बोलवून कवटेमंकाळ पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दिला होता। मात्र पुढाऱ्यांच्या मदतीने पोलिसांना 25,000 रुपये देऊन प्रकरण मिटवले होते। यावरून धनाजी माधवीला सतत 25,000 रुपयाला घर जाळलीस असं म्हणून सतत टोमणे मारून त्रास देत होता। माधवी वाचली असती तर कवटेमंकाळ पोलिसांनी योग्य प्रकारे दखल घेतली असती तर, कारण पोलिसांच्या कारवाईनंतर अवघ्या 2च महिन्यात माधवीची हत्या होते। किती दुर्दैवी घटना आहे। कवटेमंकाळ पोलीस निरीक्षक मायबाप शहाणे साहेब, आपणास हात जोडून विनंती आहे, या प्रकरणाचा सखोल तपास करून मयत माधवीला योग्य तो न्याय द्या, कारण सासू व जावई यांनीच माधवीची हत्या केली आहे। त्यांचेवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी, असे मत माधवीच्या आईने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले। माझी मुलगी कुचीमध्ये दिली होती। धनाजी मारुती जाधव यांच्यासोबत विवाह करून दिला होता। या विवाहाला 6 वर्षे झाली। 2 वर्षे व्यवस्थित होतं। 2 वर्षानंतर सारखी तक्रार पोरगीची मला सांगायला लागली। मम्मी सारखी आमची भांडणं होते ते, म्हणून मी वारंवार तिला घेऊन येत होते। इकडे घेऊन यायची आणि नेऊन सोडायची, समजवायची तिला। आपल्या समाजात असंच असते, दम काढते, शांत राहा, कधी ना कधी सुधरल, असं करत करत एक बाळ झालं तिला। बाळ सुद्धा तो नको म्हणत होता, तरी मी तिला 1 वर्ष इथं ठेवून घेतली। 1 वर्ष तिला दवाखान्यात पैसा घातला। 1 वर्षानंतर त्याला पाठवून दिलं। मुलाच्या बारशाला सुद्धा तो आला नाही। मग 1 वर्षानंतर तिला पाठवून दिले तिकडं। त्याच्यानंतर ती मुलगी शेजारची त्याच्या नादाला लागला। मोनाली साहेबराव पाटील, वैशाली साहेबराव पाटील यांची मुलगी ती मोनाली साहेबराव पाटील ही मुलगी त्यांची। या दोघांचं मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग गावलं बोललेलं। तर ती रेकॉर्डिंग ऐकून मुलगी माझी म्हणली, माझ्या मम्मीला मी दाखवणार। तर तो म्हणाला की मम्मीला जर दाखवलंस तर तुला फास लावून मारणार म्हणून शिना। तेव्हापासून तिला हान मार सारखी तक्रार करत होता। ते सारखी सासूने 4 वेळा मारलं। त्यानं मारायचं म्हणजे काय, मोबाईलला हात लावला तरी सुद्धा तो मारत होता। आणि ह्या तक्रारी मी महिला कष्टला केस टाकली होती त्याच्यावर। तिथं समजूत झाली। शेवटी मी कवटेमंकाळला गेले, कवटेमंकाळला बी केस टाकले। तिथं गावातल्या सदस्याकडून पैसे भरून सगळी मिटवामीट करून ती केस मिटवली आणि ह्याला सोडून दिला। त्याच्यानंतर त्यानं 2 महिने मला फोन तिला द्यायचा नाही म्हणून त्यानं सांगितलं होतं, तुम्ही आमच्या दारात उभा राहायचं नाही असं सुद्धा सांगितलं होतं। तरी सुद्धा मी माझ्या जावेच्या मुलगाला दीपक आबासाहेब पाटील याला वारंवार पाठवून देत होते। का तर आम्हाला येऊ नका म्हणला होता ते, म्हणून शिना त्याला पाठवून देत होते। तरी सुद्धा ती कधी सुद्धा नमला नाही। शेवट पाहतो त्यानं तीच केलं, जी त्याला पाहिजे होतं तीच केलं। आम्ही गेलो शुक्रवारी 7 तारखेला। काय केलं त्यानं? 7 तारखेला गेलो, त्या दिवशी त्यानं आम्हाला फोन आला। आम्ही इथनं गेलो तर जायच्या अगोदरच दार उघडलं होतं। आम्ही गेलो त्यावेळी त्याचं दार उघडं होतं, झाकलेलं नव्हतं। तिथे गेल्यावर तुम्ही काय बघितलं? दरवाजा उघडा होता तर गेलो आत तर अडकवलेली होती, फास लावलेला होता। मला बघून लई कसतर झालं। आम्ही जायच्या अगोदर दार का उघडले तिने?
त्यानंच मारली.